खराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, कुडाळ। प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब। संपर्क 9422 08 15 39 किंवा 8550 93 41 51। कोकणात दहीहंडी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो। मात्र कोरोनाच्या महाभयंकर संकटामुळे गेली 2 वर्ष हा सण हवा तसा साजरा करता आला नव्हता। मात्र यावर्षी हा सण दिमाखात साजरा करण्यासाठी गोविंदा गेल्या महिन्याभरापासूनच तयारीला लागलेत। कुडाळ येथील भाजपाकडून माजी खासदार निलेश राणे यांच्या माध्यमातून 1 लाख रुपयांच्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं। ही दहीहंडी तारीख 19 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजता कुडाळ सेल्फी पॉइंट गांधी चौक नजीक फोडण्यात येणार आहे। यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम, आकर्षक गोविंद पथक, सिनेसृष्टीतील सेलिब्रिटी उपस्थित असणार आहेत। तसंच सहभागी होणाऱ्या प्रत्येक पथकाला मानधन देण्यात येणार आहे। त्यामुळे जास्तीत जास्त गोविंदा पथकांनी यावेळी उपस्थित राहावं असं आवाहन भाजपच्या वतीनं शहराध्यक्ष राकेश कोडे यांनी केले। कोकणात दहीहंडी हा उत्सव मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात साजरा केला जातो। मात्र गेली 2 वर्ष कोरोनाच्या महामारीमुळे हा सण साजरा करता आला नव्हता। मात्र आता सगळे गोविंदा हा सण दिमाखात आणि उत्साहात साजरा करण्यासाठी गेल्या महिन्याभरापासूनच तयारीला लागलेत। कुडाळ येथील भाजपकडून माजी खासदार निलेश राणे यांच्या माध्यमातून 1 लाख रुपयांच्या दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय। ही दहीहंडी तारीख 19 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजता कुडाळ सेल्फी पॉइंट गांधी चौक नजीक फोडण्यात येणार आहे। या दहीहंडी उत्सवात सहभागी होणाऱ्या प्रत्येक पथकाला मानधन देण्यात येणार आहे। त्यामुळे जास्तीत जास्त गोविंदा पथकांनी यावेळी उपस्थित राहावं असं आवाहन भाजपच्या वतीनं शहराध्यक्ष राकेश कोडे यांनी केलंय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला